तर स्वागत आहे मित्रांनो आपल्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलला, ज्याचं नाव आहे स्मार्ट स्टाईल. मित्रांनो, थंबनेल तर बघितलाच असेल, एकदम जबरदस्त मध्ये झालेला आहे. अशा प्रकारचा बॅनर कसा बनवायचा आहे तेच मी या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा. फोटो बनवण्यासाठी आपल्याला 2 ॲप लागणार आहे. एक आहे PixelLab आणि दुसरा आहे SketchBook. मित्रांनो, लवकर डाउनलोड करून घ्या. तुमच्याकडे PixelLab प्रो नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला दिलेला आहे, तिकडून तुम्ही टेलिग्राम चॅनलवरनं PixelLab डाउनलोड करू शकता. ऑटो स्केचबुक हा प्लेस्टोरवर पण अवेलेबल आहे मित्रांनो, तिथनं ॲप डाउनलोड करून घ्या. आणि बॅनर बनवण्यासाठी जे काय मटेरियल दिलेलं आहे ते सगळं यूज केलेलं आहे. ते सगळं मटेरियल मी तुम्हाला झिप फाईल थ्रू दिलेलं आहे. त्या झिप फाईलला एक प्रकारचा पासवर्ड आहे, तो पासवर्ड याच व्हिडिओमध्ये दिलेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन आला असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ चॅनलवरती येत राहील आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लवकरात लवकर लाईक करून घ्या. आणि नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती पाहिजे हे मला नक्की कमेंट करून कळवा मित्रांनो. आणि एडिटिंगमध्ये जर का तुम्हाला प्रॉब्लेम वगैरे काही अडचण येत असेल तर मित्रांनो, माझ्या इंस्टाग्राम आय डीला मेसेज करून तुमचा प्रॉब्लेम सॉल्व करू शकता. इंस्टाग्राम आय डीचा लिंक मी तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तिथनं तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो करून तुमचा मेसेज करा. चला मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया.